ಜನ ಗಾಯಲೇನ ಸತಿ immerse ourselves in the devotional songs. आज ग्रेट आचार्याला पदपुरा सांगता सज्जन नरोत्तम दास ठाकूराला असं ठाकूर भक्तिविनोदजी ठाकूराला असं तशींची जयदेव गोस्वामीले वरे आमगेले डिवोटीस पद सांगतलं सती तशींची एक हे ऑर्डिनरी भजन नाही गले मळरी हे आमगेले तांगेल हार्ट फेल्ट रिअलायझेशन प्युअर डिवोटीसन बरेल नाही सो तशी आम्ही आमगेले एक डीप लॉंगिंग आणि लव्ह फॉर कृष्णा आणि तो तुम्ही फिल्ड विथ सो मेनी थिंग्स सो तुम्ही जे आस्वादन करा तशी हांव फर्स्ट कीर्तन ही आपेता फर्स्ट आमगेल मध्ये येता सती हरग्रेस विनोदवाणी माताजी आणि ಒಟ್ಟಿ तुकून जॉईन जाता सती शीतकमला कुच मंडल हे सांगता सती ट्रान्सलेशन वरे माताजी सांगता हे बरेला जयदेव गोस्वामीजीनं तशींची हे लँग्वेज असं संस्कृतरी गीता गोविंद बुक्का तुकून अडॉप्ट केलेलं असं श्री कृष्ण माताजी प्रणाम दंडवत प्रणाम माताजी स्टार्ट करेल दंडवत प्रणाम माताजी हरे कृष्णा हा सुरेखाच्या अर्थ सांगचा प्रयत्न करता फर्स्ट टाइम करता सर कसने चुकी जन माफी करायची प्लीज जयदेव गोस्वामी त्यांनी बरेयलाय बुक गीत गोविंद ಅಂತ ತಕನು त्यांनी फर्स्ट स्टान्स ಅನ್ ಬರೆಯುತ್ತಾ ಸಚಿ रत्नखचित कर्णकुंडल आणि वनाचे पुष्पमार्गाला अलंकृत चलालो पद्म मळरी तांगेल पाय पद्म कमला पुष्पा म्हणके पाय हशिलो सर्वोत्तम देवोत्तम परमपुरुष जावन हरी खाम जय जयकार करता म्हणून फर्स्ट स्टांजा सांगतस जयदेव गोस्वामी दोन्ही अंत सांगतसची देवाल तोंड सूर्याल तितले प्रकाश जातस तशी तो तागेल भक्ताल दुःख दूर करतस मागिरी हंस आशिला आम्ही म्हणटा कसं हंस पक्षीला मन कशी असं त्या प्रशांत जावन तशींची त्याशिला ऋषील मन आणतो तो वास जावन असत की तसं आमगेल हरिक जय जयकार म्हणतस जयदेव गोस्वामी काळिया सर्पाक नाश केलेलो देवोत्तम परमपुरुष देवा तू पुरा जीवी लांतू आणि यदुवंशा जाल्या नक्षत्र पुंजांतू सूर्याक प्रिय जान आशिलो तुका जय जयकार करतस तशींच मधु मुरा राक्षसू नरकासुराक नाश केलेलो देवा आणि गरुडा वयर बसून आशिलो आणि देवतेंकांनी पुरा तू संतोष दितलो तांगेल पुराजन मूल कारण संतोषाक तुंची तसल देवाक जय जयकार म्हण सांगतसची जयदेव गोस्वामी पंचास्त्रांना म्हणतसची देवा तुगेल दोळो कमला फुला म्हणकेस तू भौतिक प्रपंच बंधना दखून तू बंधन नाश कोण सोडता तशींची 3 लोकांचे स्वामी तू तसल हरिक जय जयकार करतसची तू पुरा असुराल वैरी विजयशाली जावन आशिलो धामत्याचे रावणांक संहार केलेलो मस्त श्रेष्ठ असुरांक पुरा नाश केलेलो तू तसल तुका देवा जय जयकार करतस म्हण सांगताची जयदेव गोस्वामी गोवर्धना पर्वत तू तुगेला सन भटान धुवन रबिलो देवतो पुरुषोत्तम तू तुगेले आंगा बंड कशेस म्हळ्यार काळ मोड कशेस तशेस मागिरी राधा राणी कशेस म्हळ्यार तुगेल चंद्र तोंडावचे उजवाड असल्या म्हणके असती सो तुगेले महिमेक जय जयकार करता म्हणतसची जयदेव स्वामी लास्ट स्टांजा म्हणतसची तुगेल पद्म कमलाक मिगेल विनम्र प्रार्थना हांव अर्पण करतस सो तू मस्त करुणामयी जावनस तुगेल आशीर्वाद केन्नाय आमगेले वेरस का म्हण सांगतसची सो इतलें सांगून हांव सांगचा प्रयत्न करता सांगले चुकी जेन्ना माफी कराशी हरे कृष्णा श्रिता कमला कुच मंडल द्रत कुंडलये कलित ललित मन माला जय जय देव हरे दिनमणि मंडल मंडल भव खंडनये मुनि जन मानसंसा जय जय देव हरे कालिया विषगर गंजन जनरंजनये
यदुकुल नलिन दिनेश जय जय देव हरे मधुमूर नरक विनाशन गरुडासन ये सुरकुल केली निदान जय जय देव हरे अमल कमल दल लोचन भव मोचन ये त्रिभुवन भुवन निदान जय जय देव हरे जनक सुताकृत भूषण जित दूषण ये समर शमित दश कंठ जय जय देव हरे अभिनव जलधर सुंदर ग्रत मंदर ये श्रीमुख चंद्र चकोर जय जय देव हरे तव चरणं प्रणतावयम् इति भावये कुरु कुशलं प्रणतेषु जय जय देव हरे श्री जय देव कवेर इदं कुरुते मदम् मङ्गलमुज्ज्वल गीतं जय जय देव हरे श्रितकमलाकुच मण्डल धृतकुण्डलये कलितललितवनमाला जय जय देव हरे जय जय देव हरे जय जय देव हरे हरे कृष्णा हरे कृष्णा, हरी बोल माताजी. थँक यू सो मच. तुम्ही हे कने ट्रान्सलेशन फर्स्ट टाइम सांगतास म्हणून कळलेले ना. आम्ही सांगीन म्हण के सांगला. भारी छान कोण ताजे विषयी ऐकून सांगला तुम्ही. आणि प्रतिपटी आम्ही तुमगेले रिक्वेस्ट केलं तुम्ही सॅव दिताची प्रतिपटीची. ना म्हण केदना सांगील ना तुम्ही. अनंत अनंत धन्यवाद माताजी. अशी मुखार सुनवारी तुम्ही चलोन देऊ का? ओके. आम्ही कीर्तन थँक्यू डिपार्टमेंट. ओके. हरे कृष्णा. थँक्यू माकी प्रणाम्स ऑपॉर्च्युनिटी माताजी. दिला ऑपॉर्च्युनिटी दिला मस्त मस्त धन्यवाद माताजी. हरे कृष्णा धन्यवाद प्रणाम ओके. हरे कृष्ण माताजी. सो आता तुम्ही ऐकले जयदेव गोस्वामीला एक भारी छंद पद त्यांनी ऍक्च्युली जयदेव गोस्वामी वैष्णव पोएट आणि त्यांनी फुल एक लव्हिंग पास टाइम ऑफ कृष्णाला बरेल असं फुल एक गीत गोविंद व्हेरी फेमस तशी ब्युटिफुली डिस्क्राईब केला त्यांनी राधा राणीला आणि कृष्णाला एक लव्हिंग एक्सचेंज कशी आशिल्ले म्हणून इतकं तांगेले हे कसं भक्ती प्युअर म्हणून सांगला री ಕೆಲವು ಸಕ ತಂಕ ಹೆಸಿಟೇಟ್ ದಲ್ಲೆಲೆ एक श्लोक असं ते बरोच एक हेसिटेट जाल्लेले बरे कृष्णान स्वतः येऊन बरेल असं तितून एक ग्रेट आचार्य आता बरे तुम्ही ಆಮೇಲೆ ಕುರಿ ಟೆಂಪಲ್ सकट गेले री रात्रीक हे गीता गोविंद पद सांगतात त्यांनी नितकर येताना तेव्हा तिथले ग्रेट अष्टपदीस सो तशी सांगून आता नेक्स्ट आम्ही कीर्तन या पया नेक्स्ट आमगेले शैला माताजी सती त्यांनी शारजात जॉईन सती जय माधव मदन मुरारी हे पद सांगता सती तशीचे ब्रजभाषा रस माताजी त्यांनी ट्रान्सलेशन सांगतात ती हरे कृष्णा माताजी प्रणाम्स हरे स्टार्ट करेल कृष्ण तुम्ही हरे कृष्ण माताजी ब्रजभाषा तस अंतु भगवान कृष्णाले सौंदर्य म्हणजे चंदाई तागे लीला माखनचोर रासलीला तशी द्रौपदीले मानरक्षणेचे घटन पुरांत वर्णन केला सुरेरी पद्याचे अर्थ हाजी पद्य सांग पद्याचे अर्थ सांगू हांव एक प्रयत्न करता सुरवे पद्याचे अर्थ हे लक्ष्मीपती माधव मनाक मोहन करताल मदन मुरा राक्षसाल शत्रू मुरारी तशी कलियुगाचे पाप नष्ट करतालो कलिमलहारी हे केशवा तुका जय तशी दोन्ही पद्याचेर तू प्रभुल कान्नान तू सुंदर कुंडल अस दोळ होड आणि विशाल अस
गळेंत वैजयंती माला सुशोभित जावन आसा. असल अद्भुत आणि मनमोहक वर्णकांतीक हांव मिगेल पुरा समर्पण करता. तशीची ಕೆಲವು ಪಂತ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ दोन्ही पद्याचे अर्थ ಕೆಲವು ಪಂತ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ घरांतू लोणी धंय चोरनू खाता. ಕೆಲವು पंत वृंदावनाचे मधुवनांतू रास करता. असल वृंदावनांतू विहार करतालो विपिन विहारी नृत्य करता अस. तिन्ही पद्य अर्थ गोपबाल हंगेलೊಟ್ಟು गाय अंकनी चोरतालो तशीची चोरतान ते खांदेंतू कंबळ घालनो वनवनांतपुर एदुराई कृष्ण भ्रमण करता आस. चारी पद्य अर्थ नवनीत म्हणे लोणी चोरी कोरनू व्रजाचे बायल मनीषांनी पुरा तक्का माखन चोर म्हणे नवनीत चोरा म्हणून सांगता ती. पंचपद्य अर्थ एक दिवस तुवें इंद्राल गर्वभंग केले नांगटा वैरी गोवर्धन धरले तशी तुका ताजे निमित्त तुका गिरीधारी म्हणून नाव आयल्या. संची पद्य अर्थ तुवें दुर्योधनाल भोग स्वीकार करणी जाल्यारी विदुराल घरान तू सुखे जेवण केले असल प्रेमाच पुजारी तू. सत्ता पद्य अर्थ हे करुणाकर द्रौपदीन केदन तुका दीन जावन तुका आपेल की तेदना हे वनवारी तू वस्त्र दिवन तिगेल मान रक्षण केले. थंय आसील पुरा नरनारी हे चमत्कार पळयता आशिल्लें ती. आठा पद्य अर्थ प्रति एक भक्तांक तू प्रत्येक रूपान तू अनुग्रह करता. आम्ही भक्तीनाशी तुगेल द्वारांतू राबलें ती दय कोर आमगेल कडे समेत पळय आमकां कृप करी. नवा पद्य अर्थ तू रणभूमीन तू अर्जुनाल रथाचे सारथी जावन आशिल्लो आनी ताका गीतोपदेश दिल्ले. त्या युद्धांत तू सुदर्शन चक्र धरलोलो तू चक्र सुदर्शनधारी म्हणून दाखयले. हरे कृष्णा. सांगचे भजन सांगचे प्रयत्न करता. जय माधव मदन मुरारी राधे श्याम श्याम श्याम. जय माधव मदन मुरारी राधे श्याम श्याम श्याम. जय केशव कलिमलहारी राधे श्याम श्याम श्याम. जय केशव कलिमलहारी राधे श्याम श्याम श्याम. जय माधव मदन मुरारी राधे श्याम श्याम श्याम. सुंदर कुंडल नेन विशाला गले सोहे वै जयंती माला. या छवि की बलिहारी राधे श्याम श्याम श्याम. जय माधव मदन मुरारी राधे श्याम श्याम श्याम. जय केशव कलिमलहारी राधे श्याम श्याम श्याम. कबहू लुट लुट दधी खायो कबहू मधुबन रास रचायो. नाचत विपिन विहारी राधे श्याम श्याम श्याम. जय माधव मदन मुरारी राधे श्याम श्याम श्याम. जय केशव कलिमलहारी राधे श्याम श्याम श्याम. ग्वाल बाल संग धेनु चराई वन वन भ्रमत फिरे यदुराई. कांधे कामर कारी राधे श्याम श्याम श्याम.
जय माधव मदन मुरारी, राधे श्याम श्याम श्याम, जय केशव कलिमलहारी, राधे श्याम श्याम श्याम। चुरा चुरा नवनीत जो खायो, ब्रजवनी तन पे नाम धरायो, माखन चोर मुरारी, राधे श्याम श्याम श्याम, जय माधव मदन मुरारी, राधे श्याम श्याम श्याम, जय केशव कलिमलहारी, राधे श्याम श्याम श्याम। एक दिन मान इंद्र को मार्यो, नक ऊपर गोवर्धन धार्यो, नाम पड़ायो गिरिधारी, राधे श्याम श्याम श्याम, जय माधव मदन मुरारी, राधे श्याम श्याम श्याम, जय केशव कलिमलहारी, राधे श्याम श्याम श्याम। दुर्योधन को भोग न खायो, रूखो साग विदुर घर आयो, ऐसे प्रेम पुजारी, राधे श्याम श्याम श्याम, जय माधव मदन मुरारी, राधे श्याम श्याम श्याम, जय केशव कलिमलहारी, राधे श्याम श्याम श्याम। करुणाकर द्रौपदी पुकारी, पटली पट गए वनवारी, निरख गए नर नारी, राधे श्याम श्याम श्याम, जय माधव मदन मुरारी, राधे श्याम श्याम श्याम, जय केशव कलिमलहारी, राधे श्याम श्याम श्याम। भक्त भक्त सब तुमने तारे, बिना भक्ति हम थाड़े द्वारे, लीजो खबर हमारी, राधे श्याम श्याम श्याम, जय माधव मदन मुरारी, राधे श्याम श्याम श्याम, जय केशव कलिमलहारी, राधे श्याम श्याम श्याम। अर्जुन के रथ हांक नहारे, गीता के उपदेश तुम्हारे, चक्र सुदर्शन धारी, राधे श्याम श्याम श्याम, जय माधव मदन मुरारी, राधे श्याम श्याम श्याम, जय केशव कलिमलहारी, राधे श्याम श्याम श्याम, जय माधव
मदन मुरारी राधे श्याम श्याम श्याम. हरे कृष्णा माताजी. मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा. हरे कृष्णा शैला माताजी. भारी छंद कोण सांगेल असं फर्स्ट टाइम ऐकत संपद आणि इथले पुरा एक पुरा जे स्टोरी वर येईल कृष्णाने भरती स्टोरी ते कहाणी दावून चंद कोण कंपोज केला आहे पद आणि तशी तुम्ही चंद कोण सांगेल असं आणि केदना येऊन तुम्ही सेव दित असतं ती अशी मुखसूनवारे तुमच्या लंग देऊ का म्हणून बघत पण कोणकडे ती माता कोण हा तुम्हाला रिक्वेस्ट करता. धन्यवाद माताजी. हरे कृष्णा. प्रणाम्स माताजी. सो तर माताजीन किती छंद कोण एक ट्रेडिशनल लँग्वेज म्हणतात हे ब्रजभाषा म्हणून सांगणारी मळरी आमगेल वृंदावनाचे ट्रेडिशनल लँग्वेज ಕೆಲವು ಪದ ಪೂರ ಬ್ರಜಭಾಷಾ ರಸ್ತಾ ಸೊ ನಾರ್ಮಲಿ ಆಮ್ಗಿಲ್ ಹಮ್ಗ ಡಿ ಡಿ ವೈ दामोदर देश यात्रा तो कीर्तन मेला जाता ते व्हेरी फेमस वर्ष एकडे जाता नॉर्मली जे बिगिनिंग स्पिशियसनेस इतलंच मळरी बिगिनिंग ह्यांची पद मळरी ब्रजभाषा स्टार्ट करतात आणि नॉर्मली जस्ट सॉफ्ट पोएटिक ब्युटिफुली एक्सप्रेस केलेलं पद असतं डिवोशनली फुल राधाकृष्णाला एक डिवोशन तुम्ही आराम से हांतू फाइंड आउट करत पोएटिक नेचर ब्युटिफुली रिटर्न पद आणतो तशींची तुमको तसे पुरं सूरदास आमगेला वन ऑफ द ग्रेटेस्ट सेंट्स तांनी मरे फुल तांगेला पद पुरा डिवोशनल सॉंग्स पुरा ब्रजभाषारी बरेल असं आज बरे आम्ही टेम्पल्स आणतो इस्कॉन टेम्पल्स प्रभर्ती ब्रजभाषारी पद असं ऑलमोस्ट पडलेलं हिंदी म्हणके असते चंद कोण सांगेनस माताजींवारे आता मी नेक्स्ट सेक्शन वच्चा नेक्स्ट पद सांगू येता असती भारतीबाई माताजी आणि अबुधाबी तुकून जॉईन जाता असती जे अनिलो प्रेमाधान करुणा प्रचोर ट्रान्सलेशन वरे माताजी सांगता असती नरोत्तम दास ठाकूरन बरेला प्रार्थना बुकातून अडॉप्ट केला तशी हे बेंगाली लँग्वेज असं. हरे कृष्ण माताजी तुम्ही हरे स्टार्ट कृष्ण. करेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नरोत्तम दास ಠಾಕೂರಾಲೆ ಜೇಯನಿಲೋ ಪ್ರೇಮಧನ ಮಳಲಿಯ ವೈಷ್ಣವ ಕೀರ್ತನ ಮೂಡ್ ಆಫ್ ಸಪರೇಷನ್ ಅಂತಸ भक्ती म्हणाल प्रेमधन घेऊन आईला दयाळू आणि करुणामयी जाऊन आशिल्ले अद्वैत आचार्य तुम्ही काही असाची म्हणून नरोत्तम दास निमगीत असाची तशीची या कृष्ण परमात्म या कलियुगांतू गौरांग महाप्रभुल रूप अवतार घेऊन आमगेल तसल पतितांक भौतिक बंधनातून मुक्ती दिवचाक नामसंकीर्तन यज्ञ त्यांनी सुरू केले तांगेल ಒಟ್ಟು तांगेल पार्षद जाऊन वरिष्ठ वैष्णवाल रूपारी अवतार येयले सक्कड वैष्णवाल त्यांनी उडगास करत असचे या कीर्तनांतू तुम्ही पळवेत जीव गोस्वामी सनातन गोस्वामी रूप गोस्वामी गोपाल भट्ट गोस्वामी रघुनाथ दास गोस्वामी रघुनाथ भट्ट गोस्वामी कृष्णदास कविराज गोस्वामी सक्कड वैष्णवाल उल्लेख असे या कीर्तनांतू त्यांनी दुःख पावत असची गौरांग महाप्रभुली या लीलेंतू म्हाका एक भाग्य होत असेल भाग्य मिळली ना म्हणून नरोत्तम दास ठाकूर दुःख पावत असची एक छान कीर्तन सांगू प्रयत्न करतो. हरे कृष्ण. जे अनिलो प्रेमधन करुण प्रचोर जे अनिलो प्रेमधन करुण प्रचोर एनो प्रभु कोता गेला आचार्य ठाकूर जे अनिलो प्रेमधन करुण प्रचोर कहा मोर स्वरूप रूप कहा सनातन कह दास रघुनाथा पतित पावन कहा मोर बट जुग कहा कविराज एक काले कोट गेला गोर नटराज जे अनिलो प्रेमधन करुण प्रचोर एनो प्रभु कोता गेला आचार्य ठाकूर जे अनिलो प्रेमधन करुण प्रचोर पाषाणी कोटी भो माता अनले पशिबो गौरांग गुणेर निधी कोट गेले पाबो से सबस गिरा संगे जे कोइलो बिलासे से संगे न पाय कांडे नरोत्तम दास जे अनिलो प्रेमधन
करुण प्रचोर एनो प्रभु कोता गेला आचार्य ठाकूर जे अनिलो प्रेमधन करुण प्रचोर जे अनिलो प्रेमधन करुण प्रचोर. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सॉरी माताजी मोबाईलवर आशिल्ली एक दोग जण कीर्तनीय जॉईन जायनी तशी छंद कोण सांगितलास माताजी जे आनिलो प्रेमाधना आयकन अशी बरती दिसताले तुम्ही सांगून लायक जाल्ले कला म्हणजे बारी ब्युटिफुली सांगितलास तुम्ही आणि तुम्ही वैसा बी ट्रान्सलेशन सांगू तुम्ही उस्ताद बारी चंद कोण सांगितलास ट्रान्सलेशन वरे शॉर्ट अँड स्वीट पद अनंत धन्यवाद माताजी भगवत पुराण कोंकणी टीमात कोण अशी मुकोसन तुम्ही सेवा देऊ का म्हणून तुम्हाला रिक्वेस्ट करता. हरे कृष्णा प्रणाम्स. हरे कृष्णा डिअर डिवोटीज. आता तुम्ही ऐकलीन ती नरोत्तमदास ठाकूरजीनं बरेले एक पद माताजीन किती ब्युटिफुली सांगितलं असं आणि नरोत्तमदास ठाकूरजी ग्रेट आचार्य आम्ही गौडी वैष्णवंत आम्ही गुरुपरंपरांत सती आणि हांगील पद पुरा एक डीपली कनेक्टेड टू चैतन्य महाप्रभू टीचिंग्स फ्रॉम यंग एज ओनली तांकां आणि ब्लेस्ड अशिल्लीं कल म्हळ्यार इतलें तांणी डिवोटेड अशिल्लीं चैतन्य महाप्रभूक आणि चैतन्य महाप्रभून वरें तांकां पद्मा रिवर अंतू तांगेलें लव सोड गेलें नासलें तें तांकां एक मर्सी मेळ्ळें असं लॉर्ड चैतन्य महाप्रभू ऑलरेडी तांगेलें लिहिले फिनिश करून वचून आशिल्लीं ताजे मागीर आनी नरोत्तमदास ठाकूर आयलेलीं बट तांकां हानी येवन स्वप्न सांगता की पळ तू रिवारा सोडला प्रेम वसून कलेक्ट करी म्हणून नित्यानंद प्रभू सो तशी तो ते पद्मा रिवार वसून आणि वरे व्हडले एक किंग म्हणून पळत आसतना एक लेवलाचे पूत जाल्यार पुरा सोण कडेन वसून वृंदावन वता ती लोकनाथ गोस्वामीले तांणी इनिशिएशन घेता ती आणि आमले रूप गोस्वामी सनातन गोस्वामी वरे तांणी शिक्षा गुरु तांणी बत्ती नॉलेज घेतली आसतांगेले तशी नरोत्तमदास ठाकूर इज द वन ऑफ द फाइनेस्ट गौडिया वैष्णव आमले संप्रदायाचे आचार्य वेरी प्युअर डिवोटी ग्रेट आमले आचार्य आमले गुरु परंपरांत येतात तांणी. हरे कृष्णा. तर नेक्स्ट आमगे कीर्तन या पया नेक्स्ट कीर्तन ही आसा ती स्मिता नायक माताजी श्री गुरुचरण पद्म सांगता आसत तांणी आणि ह्या वरी नरोत्तमदास ठाकूरजीनं बरयला प्रेम भक्ती चंद्रिका म्हणजे बुक्का तुका अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजार असं माताजी ट्रान्सलेशन करता ती. हरे कृष्णा माताजी प्रणाम्स. तुम्ही स्टार्ट करायचं. हरे कृष्णा. हरे कृष्णा सकळांके हरे कृष्णा. हांव आजी श्रील नरोत्तमदास ठाकूरान बरयलेले श्रीवंदन गुरुवंदना म्हणून गुरु कितेरी तांणी प्रेमानी म्हळ्यार तांकां इतलें प्रीत आशिल्ली ते गुरु वयरी तांणी ते पद गुरु वयर बरयलेलें आसा. हांव ते सांगच्याक प्रयत्न करता. कसं म्हणटा तसं म्हळ्यार हे फर्स्ट स्टँजांतू की श्री गुरुले चरण कमल म्हळ्यार केन्नाय शुद्ध भक्ती सेवा करच्याक असता आणि शुद्ध मनान प्रेमान हांव नमस्कार करता म्हणून तांणी सांगता सती आणि तांणी म्हणटा की गुरुचरण गुरूक शरण जाल्यारी कसं जाता हे लौकीक जगतांतल्यान दांटून आमी आध्यात्मिक जगता वच्चाक आणि कृष्ण प्राप्ती करच्याक सुलभ जाता सुलभ साध्य म्हणून तांणी आमकां सांगता सती फर्स्ट स्टँजांतू. मागीर आनी कसं म्हणटा तांणी आमकां सांगता सती गुरू बोधन उपदेशू तू मेरी तुगे हृदयान तू तवर न्हू मनान तू कसली आश दवर नाका म्हळ्यार तांगेल सांगील उपदेश पूण आमी मनां दवरून घेव हृदयांत दवरून घेवका आणि आमी मनान तू आशीत वरूनच म्हूण तांणी आमकां सांगता सती चरण कमला वयरी मस्त प्रीती दवरी आणि तुमकां उत्तम गती मेळटा. चरण कमला वयरी आमी हें दवरलेली उत्तम गती मेळटा आणि आध्यात्मिक परिपूर्णता खंडीत जाता म्हणून सेकंड स्टँडर्ड सांगता सती. मागीर थर्ड स्टँडर्ड कसं म्हणटा म्हळ्यार म्हाका जन्म जन्मांतरान तुळेन हे प्रभूचे दिव्य ज्ञान मेळटस
म्हळ्यार ह्या जन्मामात न्ही कितले जन्मातून म्हाका मेळटस त्या निमित्त ताचे निमित्त आमगे हृदयान तो प्रेम भक्ती जागृत जाता. एक जन्माचे निमित्त न्ही आमकां कितले जन्माचे आमकां गुरुले हाजीन कसं न्ही दिव्य ज्ञान मेळ्ळे निमित्त आमकां हे कसं तस हृदयान तो आमगे प्रेम भक्ती जागृत जाता आणि सर्व अज्ञान आमगे नाश जाता. असल गुरुले गुणगान वेदांत तेमी केलेलं आसा म्हण त्यांनी सांगता ती 3rd स्टँडर्ड 4th कसं म्हणटा म्हळ्यार हे गुरु करुणा सिंधू म्हळ्यार तूं करुणामय जावन आस अदम जावन आशिल्ले आमकां आणि पतीत जावन आशिल्ले सकडाले तूं बंधू जावन आस म्हळ्यार तूं तितलें प्रीत आमकां दवरता. मागीर चेडवा म्हणके बंधू म्हळ्यार कसं तांगेलेचे चेडवा म्हणके आमकां पळयता तो गुरु तूं सकडाले गुरु जावन आस तुगेले पदकमलाचे आश्रय दी आमकां आणि तिन्ही लोकांत तुगेले महिम सांगलेलं आसा म्हणून हे 4th स्टँडर्ड सांगता आसा ती त्या कीर्तन हांव सांगच्या प्रयत्न करता. श्री गुरु चरणा पद्मा केवला भक्ति सद्मा. श्री गुरु चरणा पद्मा केवल भक्ति सद्मा. बंधु मोई सावधान माते. बंधु मोई सावधान माते. जहाँ प्रसादे भाई ये भव तुरिया जाय. जहाँ प्रसादे भाई ये भव तुरिया जाय. कृष्ण प्राप्ति होय जा होय ते. कृष्ण प्राप्ति होय जा होय ते. श्री गुरु चरणा पद्मा केवल भक्ति सद्मा. श्री गुरु चरणा पद्मा केवल भक्ति सद्मा. गुरुमुख पद्मा वाक्य चित्ते ते कुर्या ऐक्य. गुरुमुख पद्मा वाक्य चित्ते ते कुर्या ऐक्य. आना कोरियो मने आशा. आना कोरियो मने आशा. श्री गुरु चरणे रति यही से उत्तम गति. श्री गुरु चरणे रति यही से उत्तम गति. जे प्रसादे पूरे सर्व आशा. जे प्रसादे पूरे सर्व आशा. श्री गुरु चरणा पद्मा केवल भक्ति सद्मा. के श्री गुरु चरणा पद्मा केवल भक्ति सद्मा. चकुदान दिलो जय जन्मे जन्मे प्रभु से. चकुदान दिलो जय जन्मे जन्मे प्रभु से. दिव्य ज्ञान हृदय प्रकाशित. दिव्य ज्ञान हृदय प्रकाशित. प्रेमा जगते जहाँ होते अविद्या विनाश जाते. प्रेमा भक्ति जहाँ होते अविद्या विनाश जाते. वेद गाय जहाँ चरितो. वेद गाय जहाँ चरितो. श्री गुरु करुणा सिंधु अधम जनर बंधु. श्री गुरु करुणा सिंधु अधम जनर बंधु. लोकनाथ लोकेर जीवाना. लोकनाथ लोकेर जीवाना. आहा प्रभु कोरु दया देहो मोरे पद छाया. आहा प्रभु कोरु दया देहो मोरे पद छाया. एबे जश गोशुक त्रिभुवना. एबे जश गोशुक त्रिभुवना. प्रभुपाद पतित पावना. प्रभुपाद पतित पावना. गुरुदेव होइलो शरण.
गुरुदेव होइलो शरण. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्णा स्मिता माताजी. हे हरे मंचारी ह्या पद आजपासून सांगील ना आम्ही गुरु आरती पद. सो तुम्ही चंदकोन प्रयत्न केला नसं बारी चंदकोन सांगील असं ट्रान्सलेशन वर तुम्ही चंदकोन प्रतिपटी सांगता ती अशी बारी चंदकोन ट्रान्सलेशन वर धन्यवाद सांगील असं. माताजी, अवकाश दिले धन्यवाद. हरे कृष्ण. Yeah, Hare Krishna. Thank you, Mataji, for singing so beautifully. Hare Krishna. Amil Hantu, Guru Nashi, Guru is the one who shows us the direction. काही कसं नाही असलं री गुरु ले पाद चरण गट्टी धरल्या री गुरु आमका गोलक वृंदावन साध्य तसं तर तशी आम्ही फॉलो कर का 4 रेग्युलेटर प्रिन्सिपल 16 राऊंड्स आणि कोण आम्ही सिनियर सांगील पुरा सेव कर का तशी तर नेक्स्ट आम्ही कीर्तन या पया हरे कृष्णा माताजी हर ग्रेस जय श्री पूर्णमासी माताजी हन मुंबईत जॉईन जाता असती भूलिया तुम्हारे त्या सांगता असती तशी त्याची ट्रान्सलेशन हा सांगू ट्राय करता हे भक्ती विनोद ठाकूरजीन बरेला सारंगती बुक्कात कोण अडॉप्ट केलं नसं बेंगाली लँग्वेजर असा शिंची हा सांगू एक प्रयत्न करतो त्याची ट्रान्सलेशन तशी हे फर्स्ट वर्सन सांगला हे देवा दुःख हाव हे दुःखी असे लोकांत आयला आता मिगेल दुःख भरित काणी तुगेल पादकमलक अर्पण करता दोन्ही सांगतो स्वामी सांगता ती हाव आम्हाल गर्भांत असताना असं नाही संकोलेंत असताना तुका पळयले मागिरी ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ असून तू मग त्याग केलाय तिन्ही छंत बरेला ते कष्ट क्षणांतो मिगेल जन्म जाल्लेर मगिरी तुगेल सेव करता म्हूण हांवें तुका प्रमाण केलेलें जाल्यारी जन्म जन्मगिरी लौकिक भ्रमेंत पोणू पुरा चांग प्रज्ञे विसरली तशी नेक्स्ट सांगता स्वामी संबंधिकल ಒಟ್ಟು ಚಂದ ಚರುಡು जावन हसता समय व्यतीत केले ನಾನು ಅಮ್ಮಲೆ वाचले ಅಂತೂ जन्माचे कष्ट हांव विसरलो हे जगत भारी लायकस्मू म्हणून लेखले तशींची पंचांत बरेता ती स्वामी हांव व्हड जावन वरलेल चेडवाल ಒಟ್ಟು खेळ ಶುರು केले ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯनी म्हाका तिळवळके शक्ती येवन मागेल पाठ निरंतर वाजूचे अध्ययन करता आशिलो तशींची मिगेल शिक्षण विशयानी गर्वीत जाल्लो स्थळांतर प्रयाण करून भारी श्रीमंत जालो कुटुंबक भारी चंद करून गमंदवोर्न निर्वहिसीन हांव पळोवन घेतलं तुमकां ओ प्रभू हरी तुका हांव विसरलो हे वृद्धाप्यांतू भक्ती विनोद ठाकूर दुःखीत आसा तो रडता आसा तो तुका पूज करूक विफल जाल्लो आनी मिगेल जीवन व्यर्थ केलें मिगेल गती कसाने म्हणून ओके हरे कृष्णा किती ब्युटिफुल असं पळया कीर्तन सांगू येता असं ती मिगेल मध्य माताजी जय श्री पूर्णमासी माताजी हरे कृष्णा येस माताजी. बोलिया तुम्हारे संसारे आसिया पे नानाविध व्यथा तुम्हार चरणे आसिया छियामी बोलिबो दुखे कथा बोलिया तुम्हारे संसारे आसिया नानाविध व्यथा तुम्हार चरणे आसिया छियामी बोलिबो दुखे कथा बोलिया तुम्हारे संसारे आसिया हे नानाविध व्यथा जननी जठरे किलामय खने पेचमा बंधन पासे एक बार
বাঁচিলে এদিন তাকে তোমার संसारे आसिया विध खनाविनु जन्म पैया हरि जनताव जन्म है नहाय ज्ञान लव आईले ज्ञान लव संसार आसिया हे नानाविध तरी भजने रखोले आसिया काटनु काट जनक जन संसार संसार लागिला काल संसार आसिया नानाविध दीन दीन बालक हैया खेलिनु बालक सुधी पाठ पड़ी पाठ पड़ी पुलिया तुम्हा संसार आसिया हे नानाविध यथा चार गौरव देशे धन उपार्जन करी भजन फलना समाने भूलिनु तुम्हारे हरि भूलिनु तुम्हारी तुम्हा संसार आसिया हे नानाविध यथा भारतीय खाना भगति विनोद कांदिया कातर आती भारतीय खाना भगति विनोद कांदिया कातर आती न भजिया तोरे न भजिया तोरे गति धन की हबे गति पुलिया तुम्हारी संसार आसिया हे नानाविध व्यथा तुम्हार चरणे आसिया श्याम भली बोधुके कथा पुलिया तुम्हारे संसार आसिया हे नानाविध यथा तुम्हार चरणे आसिया छे आम बोलिबो दुखे
कथा या तुम्हा संसारे आसिया हे नानाविध व्यथा. हरे कृष्ण माताजी. थँक्यू. हरी बोल माताजी. कसं नाही का प्युअर स्वीट कीर्तन सोल स्टरिंग म्हणता आपण तसं नाही. अशी तुम्ही चंद कणपत सांगिनस माताजी अशी मुखार सोने तुम्ही सेवा देऊ का आता वेळा मी केदा नान गेला तुम्ही यस म्हणून येता ती धन्यवाद अनंत धन्यवाद बघत करणं कोंकणी टीमात कोण. हरे कृष्ण माताजी दंडोत प्रणाम. हरे कृष्णा. पण तुम्ही भक्तिविनोद ठाकूरजीन बरेलं कसं एक ब्युटिफुल कंपोजिशन आणि माताजींवरे तशींची एक नमुने भावूक जावन भारी चंद कोण सांगितलं असं खुशीत आता ऐकूचेक वयनवा तर तशींची हे आमगेले भक्तिविनोद ठाकूरजी व्हेरी प्रॉमिनेंट आमगेले आचार्य आणि आम्ही मॉडर्न टायमाक चैतन्य महाप्रभूले मेसेज सकट तांणी टिचिंग्स पुरा स्प्रेड केलेले तशींची व्हडली स्कॉलर तांणी मॅजिस्ट्रेट जावन अशी प्युअर डिवोटी तशींची तांगेली एक व्हडली आश आशिल्ली की हे आमगेले कसं न्ही होली नेम ऑल ओवर द वर्ल्ड कोरका म्हण तांचे एक एनविशन केलेलें आशिल्लें तांणी ते कोण मॅनिफेस्ट केलेलें तांगेले पोतू भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरजी आमगेले शिला प्रभुपादाले गुरु तशी तांगेली ऑर्डर आनी शिला प्रभुपाद पुरा कडेन वचून इस्कॉन एस्टाब्लिश केलें नवा तो हे पुरा आनी एनविशन केलेलें आसा विशदाव काम म्हण गेलो तांगेले आशीर्वाद पुरो चलेलें आसा सो आतां आमगेलें लास्ट कीर्तन या पळया सो प्रभू आजी दीनदयाल प्रभूजी लास्ट कीर्तन सांगता आसा ती त्यांनी सांगता आसा ती वृंदावन रम्य स्थान हे वरे नरोत्तम दास ठाकूरजीन बरयलें आसा प्रार्थना बुक तातूंत अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर आसता सो हरे कृष्ण प्रभू दंडोत प्रणाम प्रभू स्टार्ट कर. हरे कृष्ण माताजी. वृंदावन रम्य स्थान त्याचे ट्रान्सलेशन सांगता हांव सुरू. वृंदावन नावाचे एक मस्त एक चांग एक दिव्य धाम आसा आणि त्या धाम आसा पळय त्या दिव्य चिंतामणीन रत्नान रत्न म्हळ्यार हिरा मोती सांगतात पळय रत्नान त्या केल्लेलें आसा थंय मस्त सकड मनोहर रत्न आणि मोती ताजे देवस्थानांनी आसा तांतूल देवस्थानांनी आसा तशीच थंय मस्त हंस उदकांत तूं जलक्रीडा करता आसा ती तशीच यमुनान तूं एक शतपंखुडी शतपंखुडी म्हळ्यार 100 पॅटल्स आशिल्ले एक लायक एक सुवर्ण कमल मस्त चंद जावन यमुनांत एक आसा त्या कमला मध्ये 8 पंखडी आसा पळय म्हळ्यार पॅटल्स आसा पळय ताका एक कसं सांगचें सर्कल कर म्हळ्यार हिंदीन सांगतात घिराके एक स्वर्णपीठ आसा त्या 8 पंखडी आरी ललिता आनी विशाखा तांगेल प्राधान्य आसा त्या ललिताला आनी विशाखाला प्राधान्य आसा ताजेरी आनी तांणी थंय त्या 8 पंखडी दाखून तांणी थंय वास करता ती ताजी सकल स्वर्णपीठारी युगल जोडी म्हळ्यार श्यामसुंदराला आनी राधिकाली जोडी तांणी थंय वास करता ती तांगेले राधाला आनी कृष्णाला हास्य आनी परिहास जाता आसता ताजे निमित्त तांगेल तें एक नॅक्टरशी तांगेल उलोवचें हास्यें तें एक अमृता म्हणके आसता तें श्री नरोत्तमदास ठाकूर सांगता असले देवाले लायक लीला सदैव तागेले मला नरोत्तमदास ठाकूराले मनान तूं आसका म्हणून नरोत्तमदास ठाकूर तशी सांगता ती ह्या भजनान तूं आमी आतां भजन स्टार्ट करया ते पकडलं
इधर इधर सुनाई कैसे? तुम तुम्हारा बजाओ ना. वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर आवृतकालिन्दी रे राजहंस केली कारे आहे शोभे कनक कमाला आवृतकालिन्दी रे राजहंस केली कारे आहे शोभे कनक कमाला वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर तारामध्ये हेमपीठ अष्टदले वेष्टित अष्टदले प्रधान मध्ये रत्नसाने आशियाचे दुई जाने श्यामा संगे सुंदरी राधिका वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर रूप लावण्य राशी आम्ही या पडीचे काशी हास्य परिहास्य संभाषणे रूप लावण्य राशी आम्ही या पडीचे काशी हास्य परिहास संभाषणे नरोत्तम दास गाये नित्यलीला सुखमाया सदाई स्फुरक मोर माने नरोत्तम सकाय नित्यलीला सुखमाय सदाई स्फुरक मोर माने वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर ऑनलाइन में भजन गा रहे हैं. हरे कृष्णा. हो हरे गया. कृष्ण प्रभु, हरे कृष्णा, दंडवत प्रणाम प्रभु. Thank you very much for your association and Mataji's association also, and thank you for wonderfully singing so beautifully प्रभु. आणि ट्रान्सलेशन वरे हरी बोल थँक यू सो मच प्रभु. अनंत अनंत धन्यवाद तुम दोघ जनक अशी मुखसुने वरे ಸೇವ ದೇವ ಕಮ್ಮನು ಭಗವತ್ ಪೂರ್ಣ ಕೊಂಕಣಿಟಿ ಮಾತು ಕೊಂತ ಮುಂಗಿಲ್ಲ ಹಾವ ಕಳಕಳಿರ್ ನಿಮ್ಗಿತ ಹರೇ ಕೃಷ್ಣ ದಂಡವತ್ ಪ್ರಣಾಮ್ಸ್.
हरे कृष्णा कितले चंद कोन आजी माताजीनं प्रभूनं आणि नैशी आमगेले डिवोटिसांवरे भारी चंद कोन सांगितलं असं आणि आमगेले ग्रेट पोएट्स नरोत्तम दास आम्ही आचार्य गण नरोत्तम दास ठाकूरजी आणि आमगेले भक्तिविनोद ठाकूरजी असल पुरं भारी चंद कोन सांगितलं असं आमगे लहाननी डिवोटिसांना तुम्ही वरे ऐक आमक वरे ऐकताना वरे भारी खुश जालें आणि हे कीर्तन म्हळ्यार एक जस्ट ऍक्टिव्हिटी म्हणून नाही ते आमकां एक प्रेम अवेकन करता कृष्णा विशयानी इजी वे वयना कोणाक कीर्तन इश्ट आसना पुराय जाणांक कीर्तन इश्ट सो केन्ना एक एक दोन दोन कीर्तन सांगून असले महान व्यक्तीले कीर्तन सांगलेरी मिले भक्ती चढत वता अशी हें सांगून आम्ही